गुड मॉर्निंग गाईज. सो आता सकाळपासून तर खूप पाऊस पडत होता. सो आता कुठेतरी जाऊन तो थांबला आहे थोड्या वेळासाठी. सो मी आता जस्ट जिमला जाऊन आली आहे. सो दिस वॉज माय फिट फॉर द जिम फॉर टुडे. ओके. सो वातावरण खूप मस्त झालं आहे. म्हणजे लाईक खूप छान आणि प्रसन्न वाटतं आहे. हां, थोडी गरमी तर आहे, कारण की पाऊस जसा जातो तसा सूर्यदेव एवढा तापतो की बोलायला नको. ओके. सो मग लाईक मी आता आमच्या गार्डनमध्ये आहे, विवेकानंदन. सो इथे लाईक म्हणजे खूप भारी वाटतं आहे असं हे नारळाची झाडं वगैरे बघायला. आणि ढग छान आहे. सो